सुरमा हे असतं सुरमा. काय लपवलं ही माझ्या लग्नाची आहे. काय लपवला मी घेतली बघ त्याच्यावर मुलगी आहे बघ त्याच्यावरती पण तिला पण मी असा करून टाकलाय. देखो ये पगली बिल्कुल ना बदली ये तो वही दीवानी है. हे बघा पावडर लावते. रोजचं रेडीचं माझं काम असतं. आणि आम्ही रेडी झाले नाही. रेडी नाही झाले आम्ही पारुशी आहोत अजून. पारुशी आंघोळ नाही केली. तुम्हाला एक आता एक सांगू का हे बॅगा तेवढ्या तर जेवढे आपण घेतले होते आम्ही एक ओला उबेर बुक केली काहीतरी आणि आली ती छोटीशी गाडी हा त्याच्यात आम्ही 4 जण आणि तुम्ही विचार करा हे सर्व पण होतं त्याच्यातच. बापरे त्या वॅगेनर मध्ये आम्ही कसं बसलो असेल आम्हालाच माहिती मम्मी बरोबर ना. अर्धे बॅग खाली अर्धे बॅग मांडीवर अर्धे बॅग पाठीला दाखवते वॅगेनर मध्ये ते काच असते त्याच्यावर तिथे पाठी काच पूर्ण कव्हर झालेला बॅगने. 2 मोठे बॅग 2 अजून मोठे बॅग असे जड. कुठे गेली ती पाठी बघा अजून होते ही पण ह्याच्या खालची पण बॅग ही पण सर्व. बापरे हे सब जसं गावाला जाऊन आलो असा सीन वाटत होता इथे पोहोचले. सर्व आपलं हे शॉपिंग होती ना ती. शॉपिंगची बॅग होती. काजल तुझी शॉपिंग कुठे साड्या कुठे दाखवेन ना आता मी. काढून तरी नाही बाहेर नाही म्हणजे लक्षात राहील आपल्याला दाखवायचे ते कुठे हे काय इथं नंतर दाखव. ही वाली हो ह्याच्यात आहे पारुशी आहे ना आता मी पारुशी आहे ना म्हणून नाही दाखवत. इथे एकाचा नंबर लागला आंघोळीचा. आंघोळ करायची एका तयारी व्हायचं रे. व्हाईट ब्युटी हा व्हाईट ब्युटी. पण सर्वात आधी कोणी आंघोळ केली ओंकार शेठ. वेसवची पारू नेसली ग ते आहे का पारू ती पारू का पारुशी म्हणजे आंघोळ नाही केली असं आहे का. बिना आंघोळची. हा आमच्यात काय असतं माहिती आहे का मम्मी तुला पण माहिती आहे ना की आपल्या इकडे आहे ना की आंघोळीची गोळी घेतात गावाला. काय म्हणजे तुला नाही माहिती आंघोळीची गोळी आंघोळीची गोळी खाल्ली की आंघोळ होते. कसे काय मग आंघोळ नाही करायची. नाही माणसाची म्हणतात पण मी ऐकलं होतं असं बरोबर ना. हं. काय म्हणायची ती गोळी घेते आता. हा मी आता आंघोळीची गोळी घेते. तुला नाही माहिती आंघोळीची गोळी कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला माहिती आहे का आंघोळीची गोळी. काहीतरी हा म्हणजे कसं आज गोळी घेतलीस काय आंघोळ नाही केली ना मग आज म्हणजे गोळी ते घेतलीस का. म्हणजे ते टॉन्ट आहे टॉन्ट. हा असंच मज्जा मज्जा. ते टॉन्ट मला किंवा वाटलं खरं गोळी. खरोखर असं तर बरंच झालं असतं ना. मग पाणी किती वाचलं असतं. म्हणजे मग सर्व गोष्टीची गोळी मग आहे. केस पण धुवून निघाले. मग लग्नाची पण गोळी असते खाल्ली असती. सुरमा सुरमा हे असतं सुरमा. मी पण लावू का सुरमा माझ्याकडे पण आहे काजू. जाई का. आपण आज सर्वांनी सुरमा लावूया का. आणि कुठे जायचं घराच्या बाहेर नाही निघायचं. आता मी रेडी झाले. आता कुठे पण बाहेर जाऊ शकतो घरात काही करू शकतो चला अशी रेडी झाली. अजून रेडी नाही ना झाली. आता मी झाडू घेते. हे काय काजलचे पक्षी उडत नाही कधी इकडेच असतात. ते चांगले आहेत सोडून जात चांगले नाही मला. चांगले पाळीव चांगले आहेत मग हे असे असे प्राणी पाहिजे है ना पाळणार आहे. कुठे न जाणारे. हा. टेन्शन नाही त्यांना. आणि आता विचार आता प्राण्यांवरती आले तर आपली दिलू उजेडात उभ्या जरा दिलू अशी उभी राहा. आपली दिलू दिलूच आपल्या किती टेन्शन आहे. आपण कुठे जातो तिकडे आपण नेऊ शकत नाही. आपण खातो ते ती खात नाही मेन. पण दिलू बोल बेस्ट माणूस आहे तिकडे आमचे काका. दिलूच आपल्या काही टेन्शनच नाही. दिलू आपली मस्त राहते. आणि कोणाकोणाला काकाबद्दल माहित नाही. काका म्हणजे माझ्या पप्पांचे मोठे भाऊ सख्खे मोठे भाऊ. पप्पाचा मोठा भाऊ. आम्ही त्यांना भाई म्हणतो तुम्ही पण त्यांना भाई म्हणा. दादागिरीवाले भाई नाही चांगलेवाले भाई. चला झालं. आता उठल्या मम्मीने बघा आवळा ज्यूस पण पियालेली आहे. ज्यूस पियाले. तसं तुम्ही सुद्धा पिया आता आवळा चला ज्यूस. कामाला लागा. चला ही होती डेली रुटीन. बाहेरून झाडून घेते ना लोकं, घाण घेतली झाडून. चला बाहेर ताई आणि माई तुम्हाला टॉनिक देऊ. टोनिक दिलंय मी सकाळी टोनिक आवडा मी असे केस घेतलेत बघा.
क्लिप घेतलाय. क्लिप आहे हा. हा हा क्लिप आहे बघा असा. जरा उजेडात ये. हा आज आमच्याकडे उजेड कमी आहे कारण आज आम्ही सर्व लटकवलेले आहे वरती. कपडे लटकवलेले आहेत. हा क्लिप आहे केसाचा. हा आता कोणाला केस कमी असतील हा. ना गेले जातात ना केस. माझे सगळे आहेत ना गावावरून आल्यावर हे सगळे गेले केस शेंडी राहिली. तेच म्हणते ते गावावर आली ना म्हणून गेले ना. गावावर गेल्यावर येतील परत ते. हा ते कुकरची शिटी झालेली आहे. काय बघूया आता मी एक केस लावते बघा. हा क्लिप आहे हा बघ. हा क्लिप आहे. असा क्लिप लावण्यापेक्षा तुम्ही आहे ना तो तसाच घेतला केसवाला घेतला. गोलफीर असे तुमच्या लेडीज लोकांचे केस गळतात त्याचं मी एक सोल्युशन देऊ का सर्व लेडीज लोकांना? हा ते हा? हा. हे बघ, काजल हे तुला ना. सोल्युशन पाहिजे हेअर फॉलचा तर क्लिप लावून कसं लावायचं हे बघ. आईचा सोल्युशन आहे उशिरा उठा आणि आमचं म्हणजे सोल्युशन मस्त झोप पण होते आणि ताजं तवाना. आता आम्ही बघा झोपेतून उठून पाहिजे आपले काय करायचं. ते भाजी मस्त कापतात ना. हो फटाफट हातावर. हातावरती सटासट एकदम. झाली कापून. एक डेमोसाठी ठेवली होती बघ. हो. बघ, सटासट तुम्हाला बोलावलं पाहिजे असं भाजी कापायला. हा मला आवडते. तिला आवडतं भाजी मला खूप करायला. भाजी करायला पण आवडते नेवा कापायला पण आवडते. मार्केट मध्ये जायला फार आवडते. नाही का आपण शॉपिंगला जातो का तेव्हा म्हणजे मला नाही घेऊन झालं तर मी बदलापूरला जाणार. हा तर असं रोजचं काम हे मॉर्निंग रुटीन अशीच असते. लंच प्रिपरेशन. आईला चहा ठेवू. धडपडलेली आहे इकडे काजल. काय काय बनवलं? डाळ बनवली आहे काजलने. तिकडे भात लावलाय. भात लावलाय. तुमचे पक्षी कुठे गेले काजल समोरच्या? ना ते पावसाळ्यात येतात. पावसाळ्यात येतात नंतर जातात. ते चांगलं मटक्यातलं पाणी घेतं ना. मटक्याला प्यायला नाही गार होतो असतो ना घरात. हाँ। मी वापरतो धुवायला वगैरे. ये लंबे बालों का क्या राज है? काय नाही आधीपासूनच आहे असे. हाँ काजल के लंबे बालों का क्या राज है? काजल का पांढरे कांदे पांढरे कांदे. येस माणसांनी पांढरे कांदे खावे. आणि पांढरे कांदे मग ते कांद्याचा ज्यूस लावलेला त्याचे गळ्याचे बंद झाले. हो मी आता परत चालू ते मला पण लावायला पाहिजे. कोणी पांढरे कांदे का नॉर्मल कांद्याचा ज्यूस लावलेला? नॉर्मल कांदे. नॉर्मल आणि मी कांद्याचा पांढरे juice. कांदे खायचे ती असताना पोटात. त्या ज्यूस मध्ये ना 1 चम्मच वाढ खोबऱ्याचं लावली. तेल टाकायचं. जे आपण हेअर ऑइल यूज करतो ना कोकोनटचा पॅराशूट हा. तो टाकायचा आणि मग लावायचं आणि कॉटन ते अळशी आणि तिसरं तेल पण लावायचं, छान असतं. औषध मिळालं कांद्याच्या ज्यूस मध्ये 1 चमचा तेल टाकायचं है ना. हा. हेच नाही कसरत नाही आज. मग मी तेच तिला बोलले कचरा नाही. झाली सिटी झालेली आहे. पाणी पियाली का? ज्यूस पियाली ना. हा ज्यूस पियाली ना. बाहेर बघा किती मस्त वाटतं बघा. डे लाईट खूप चांगली आहे ना. मी होय. आता काजल येत आहे डोळे पुसत आता काजल कुठे उभी राहणार आहे, कोणत्या लादीवर उभी राहणार त्या लादीवर. आणि आता काजल तुम्हाला आता काजल तुम्हाला उडी मारून दाखवणार आहे. 3, 2, 1. ते रबर लावतो. सुकलं ना हे बघ इकडे होती हा ती सुकला टाकली. सुकला. हे बघ इकडे ठेवली होती मगाशी पनीर टाकली. गरम गरम पाणी. तिला दिये. गरम गरम पाणी. तो कोण आलाय हा ओरडतोय बघ कोण. बाटली म्हणतात. बाटली भंगार. काजल उषा. काजल उषा. काजलच्या हातात उषा आणि काजल आहे मुशा. मुशा म्हणजे माहिती आहे तुला काजल काय? नाही हे बघ दिस इज मुशा. आयुष्य डू ऐसा. लहानपणी असा करायचा. मी दात बंद करते. दाखव करून दाखव. नाही तर आता तुम्हाला बघा आज काय दाखवतो आपण पडदा दाखवतोय. नाही नाही ठेव ना. आज आपण शॉपिंग केली होती ना ती ही काजलकडची शॉपिंग. आता काय काय घेतलंय काजलने तर आपण बघूया. इकडे काय काय घेतलंय ही बॅग बघा. म्हणजे काजलच्या घरची शॉपिंग आहे ना. आता हे घेतलेलं आहे, हे पण घेतलेलं आहे. 2 पिशव्या आहेत. बापरे. त्याच्यात खजिना आहे. खजिना चला. मला दाखवत आता. इकडे आमचा खजिना बघा पप्पूची हल्दी. इथे तयार झाली आता तिला न्यायची. चला आपण त्या गादीवरतीच काढूया, दिवाणवर काढूया.
तुझ्या येतोय ना तिकडे? किती छान वाटतं एक पूर्ण खिडकी, मस्त वाटतं. मोठी खिडकी. असंच पाहिजे एवढं मोठं. ब्राईट ब्राईट ब्राईट. एकदम उजेड इकडे गावच्या सारखं ना. हो. इन बेड. हा, दाखवून टाक. माईपासून Shopping केली ना आता कसं परत नाही आपण येणार ना. माईपासून आईला गिफ्ट. हे आमच्या मम्मीला गिफ्ट दिली आहे बघा. नाही ती इन बेट लागते ना, विन बेट. हो. हा ती. काय खजिना निघतोय का बाहेर? एक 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 खजिना. चला आता बघूया साड्या काय घेतल्या. साडी नंबर 1, साडी नंबर 2, साडी नंबर 3. ते नंतर लपवते बघ. ए काय लपवलं? लपवते. ही माझ्या लग्नाची आहे. काय लपवला? ही माझ्या लग्नाची येल्लो साडी. तू जरी साडी जरी दाखवलीस ना, पण त्याला आपण अजून शिवणार आहे वेगळ्या पद्धतीने. हा. कोणत्या पद्धतीने शिवणार आहे तू? मस्तानी. नऊवारी साडी नेसली. नऊवारी किंवा मस्तानी टाईप मध्ये मस्तानी, शिवू. मस्तानी टाईपची शिवलीस तर तुला मस्तानी टाईपचा मेकअप पण करावा लागेल. मस्तानी टाईपचा एक वेगळा लुक असतो. हा तसंच त्याची करणार. ज्वेलरी वेगळी असतात. फक्त साडी शिवून मस्तानी लुक नाही येणार. नाही तसंच येणार हा त्याच्यावर. पण आपली मुलगी पहिलीच मस्तानी आहे. दाखवतेस उघडून थोडीशी? दाखवलीस ना? हा. अशी बॉर्डर आहे. अरे वा. झालेली आहे. बास आता पूर्ण नका उघडू. नाही तर हे झालेली एक साडी. साडी नंबर 2. अजून किती साड्या झाल्या तुझ्याकडे टोटल आता? 15 भरपूर झाली. 15 तरी झाले असतील ना? 15-20? 15 झाल्यात. 15 झाले असतील. हे पकडून सर्व. हा. लाल कलरची एक. वा वा वा. काय साड्याच साड्या. साड्या वा वा वा. पिंक कलर. आणि हे सर्व कलर हे कसे? नाही, हे सर्व कसं नवरीला लागतात. हो. आणि हे सर्व कलर तिला शोभेल मम्मी. हो. हे बघून आम्ही जास्त अट्रॅक्ट झालो होतो. तर साड्या विकणाऱ्यांनी जरा मेहनत करून हे लावावे, म्हणजे तुमची साडी लवकर विकत हे जाईल. पल्लूला आहे ना. हो. पल्लू. आणि आमच्या आत्याच्या घरचा कल्लू. आत्याचं कल्लू आहे ना. कल्लो मामा. वा वा वा. काय दिसते. आत्याचं कल्लू कोण माहिती आहे का? बोका. अरे दुसरी साडी. वा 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 वा. ही ग्रीन आहे. हे मस्त वाटते ना. हा वर ना. काजलवर तर मम्मी सर्व साड्या छान दिसणार आहेत. हा, सर्वच छान दिसणार. तू नेसलीस ना की एकदम भारी वाटणार आहेत ते. ती पण आपल्यासारखीच आहे ना. हो. काजल ते सर्व म्हणतात की आपण सर्व एकाच फॅमिलीचे वाटतो. एकच फॅमिली आहे मग. नाही. एकच फॅमिली. नाही दिसायला असेच असतात सर्व. त्याचा पदर खूप छान आहे. हा, याचा पदर छान आहे ना. मस्त. आणि हे सर्व चॉईस काजलने घेतली आणि लगेच हातात गोळा करून ठेवली ती है ना. या सर्व साड्या तुम्हाला डिसेंबर मध्ये नेसून दाखवणार. एक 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 करून एक एक करून. हो कारण डिसेंबर मध्ये तिच्या पहिला उपवास येणार आहे ना, गुरुवार. हो बरोबर. ओला उबेर आपण बुक करून आली की कॅब इकडेच थांबते बरोबर है ना. बिल्डिंग खाली सांगते. आता ही काय घेतलेली आहे. वा वा. हा बघा ड्रेस घेतलेला आहे. नाही साडी आहे. वाव. हे पण मी तुम्हाला सांगू एक हे सर्व ऑब्झर्वेशन, हे सर्व शॉपिंग आणि हे सर्व कलर जे हे असतात ना, आम्ही सर्व मिळून घेतो ना सर्व सिलेक्शन. आणि असे जरा ब्राईट कलर्स आणि असे कलर्स घ्या, म्हणजे ते कसं छान वाटतं. हे अशा साड्या घेतल्यात ना की कोणीही घालू दे त्यांच्यावर छान वाटणार ते, उठून दिसणार ते. तुला पण येते. हो. बस आता माणसं म्हणतील किती साड्या येतात. बस आता झाली काय. आमची साडीची शॉपिंग संपणार नाही. आता ही शेवटची, ही माझी सगळ्यात जास्त फेवरेट. थांबा, तू काय बोलली. हे काय बोलली आता तू. ही सगळ्यात जास्त फेवरेट. नाही ह्याच्या अगोदर काय बोलली. साड्याची शॉपिंग शेवटची. नाही शेवटची बोल. ही माझी शेवटची साडी आता. वा वा वा. चला एंगेजमेंट परत करा हिरवी साडीवर. ती पोपटी कलरची आहे ना. हो. आणि ही वेगळी आणि ही वेगळी आहे. ही हिरवा कलर आहे. मी तर म्हणतो एक करायचं आहे. साड्या तुम्ही ना रोटेट करायचं सर्व लेडीज लोकांमध्ये. काय गाजेल चालेल का. नाही असं का. म्हणजे घरच्यांना नाही देऊ शकत, घरच्यांना देऊ शकतो घालायला. अरे घरच्यांना ताई आहे. आता बघ तू आहे, तुला पण एवढे भारी भारी साडी घेतली आहेत. मम्मीचे भारी भारी साडी असतात, ताईचे भारी भारी साडी असतात, आईचे भारी भारी साड्या असतात. घरातल्या घरच्यांना तुम्ही रोटेट नाही करू शकत का. तेवढे
घराच्या घरात करू घराच्या शकतो. घरात करू शकतो. बघून ना दुकानदार आमचे ब्लॉग्स नाही बघणार. दुकानदार बोलतील आमचा धंदा चौपट. जस्ट किडिंग. तुम लोग अपना घाला बाबा वेगवेगळं. दाखव मुलगी दाखव. काय आता आहे. तिला असं बोललं की देतच नाही ती. साडी दाखव बोलली ती दिली असती. नकोच आपल्याला. नको. काय करायचंय? मुलगी नको. बरं तिने काय केलं बघा ते हातात ते. आणि ही आईची. माझी दाखव. तुम्ही दाखवा. काय तू दाखव. तुम्ही दाखवा. तू दाखव. काजल बघ मी घेतली बघ त्याच्यावर मुलगी आहे बघ त्याच्यावरती पण. तिला पण मी असा करून टाकलाय. तर ही मम्मीची गिफ्ट. तू कधी घालणार मम्मी ही आता गिफ्ट तुझी साडी? नाही ही मला ते लग्नामध्ये देणार ना, त्याच्यानंतरच मला घालायचा प्रोग्राम होणार. हो बरोबर. ही बघ दिसली. ही बघा अशी फोटो मध्ये दिसणार. हे फोनचा आवाज काढ. हा फोनचा. हा जुना फोन आहे ना. अजून ना म्हणजे त्याच्यामध्ये जोर नाही. चल मला आता गाणं आठवलेलं आहे आता एकदम प्रॉपरली आहे का. ठीक आहे. आता हा जुना गाणं आहे पण याचा पुढचा गाणं हा फेमस गाणं आहे. आता बघा. पास रह के भी थी दूरी जाने कैसी थी मजबूरी. ऐकलं का ना. मजबुरी कसली. आता 1 महिना राहिलाय फक्त. काय हो मला वाटलेलं. मला पण वाटलेलं काय तरी डायलॉग येणार आहे. आई हो आता तिथं. मजबुरी कसली. आता 1 महिनाच राहिलाय. कमेंट सेक्शन फुल झाला आमचा. हा मजबुरी आता नाही. वाट लावली गाडीची पण. चुकीचा गाणं चुकीचा गाणं दिलाय. वक्त वो भी अजीब था जब तू मेरे करीब था खो गई तू है किस जहां में. उद्या गाण्याची वाट लावली. मैं यहाँ हूँ देख तो जरा. ते डोळा मोठे करू. कोणता गाणं सांग पुढचा. तिघांची म्युझिक चांगली आहे. लड़की बड़ी अनजानी है सपना है सच है कहानी है देखो ये पगली बिल्कुल ना बदली ये तो वही दीवानी है. हे बघा. बरोबर मी हा गाणं बोललो. मला वाटलेलं तुम्ही काहीतरी म्हणाल या गाण्यावरती. मिले सूर हमारा तुम्हारा. मिले सूर मेरा तुम्हारा तो सूर बजे बने मारा हमारा. आई येते आणि बाहेर लपते. नहीं, मिले सूर मेरा तुम्हारा तो बजे कान हमारा. आमच्या आईला घेऊन जावं ते कपिल शर्माच्या शो मध्ये ना हसायचं असतं ते. अजून अजून ते चांगले असतात. कशा हसतात ते. कशा हसतात तू काही कर. मस्त ते मस्त असतात ना. असं वाटत ओरडताय. असल्यामध्ये ओरडतायत. ते असतं शो मध्ये हसायला ते घेऊन जाऊ आमच्या आईला. कशा असता तुम्ही. अगर होती नसते. नाही त्यांचं तोंड जरा कापडाची भीती वाटली. बापरे होताची वितायची बा. बापरे डेंजर आहे. बाबा ते वेगळंच असतात. वेगळंच असा ना. नॅचरल. असं नाही ते असं. असं काजल हसत होता. काजल आवाज कसा होता. म्हणजे कान. काचॅक तू बोलली आता. काचॅक बोलली नाही या अगोदर. त्याच्या जोरा हसलं म्हणजे कानाची नाही, पडदा समोरचा फाटली. हसला पाहिजे असं हसायचं असतं. असं आहे काय. हे ओरडतात असं अरे, वाटतं. ओरडायचं नसतो. हा मग ते समोरचा माणूस तुझ्याकडे बघतच राहील. ते हसायचं हसतात की सोडून. ओरडतात. काय करतो हा? अजून देऊ नाही बस. बस हे बघा. काय आपण गेले ते काजलची सुटका हा नाही. ते बोलतील हे बाबा 2 कार्टून लोक आहेत जास्त. छे. आता कसली सुटका करायची. 1 महिना. थोडं आता सुटका नाही. आता डायरेक्ट पाठीवर मुटका. ताई, तेल टाकू का? हे बाहेर कोण आलंय का नाही? असं सांगत नाही. आई कुठे गेलेला आहे काय समजत नाही. अदृश्य. अदृश्य आत्मा. बापरे काजल, काय खरं नाही बाबा. बोलू नये. आत्मा नसतो कधी बोलू नये. आत्मा कधी पण बाहेर येतो. आत्मा फाके. बप्पू शेठ घाबरला.
अभी बदला लेगा काजल तेरे साथ. मेरे साथ नहीं, मम्मी के साथ लो. उसने बहुत किया, मैंने नहीं किया. क्या किया उसने? बहुत. हे पप्पूची हळदी कधी होणार आहे बाबा? लवकर करा हळदी. करायची का इथे? चला उद्याच करूया. हा काय लय काही वाटत. आता स्वतःच बोलली, तुझं काय बोलली? बघ ना. आई चपाती घेऊ ना? आमची मम्मी भात खाते. शी इज भात लवर. आज जेवायला काय आहे मामा? वरण भात, चपाती, फरसबीसची भाजी, वावा आणि मटकी ताजी बटाट्याची चपाती, भाजी. भाजी आणि मटकी बटाट्याची भाजी. अरे वा. आमचा डाळ कुठे गेला? आमचा डाल. आमचा डाळ चोरला कोणीतरी. आमची डाळ. आता काजलला मी एक विचारतो मम्मी इकडे बघा. आता बघा कसं माणसा विचारतो बघा ते कधी बोलतात ना डायरेक्ट असं विचार. काजल हा तोरण चांगला लावलाय. हा तोरण चांगला लावलाय. हा तोरण चांगला लावलाय. कोणता तोरण? हा मॉब नाही, हा तोरण. म्हणजे एकाच वेळी काय विचारला बघितलं ना ते. आणि हिने आयडिया मस्त लावले बघा, म्हणजे खड्डा करायला नको, डायरेक्ट चिकटपट्टी तिने चिटकवली ती. तुमचा डाल कुठे होता? कोपऱ्यात लपलेला. आम्ही रायटिंग वर आहे सध्या. डायटिंग वायटिंग काय नाही, लग्न जवळ येते. हट्टे कट्टे या. हे माझं ताट आलेलं आहे. हे तुझं आहे? येस. आता हा तिघं भात संपवणार आहे. एवढा भात झालेला आहे. भात नाही लावले अजून. अजून लावलाय? हा अजून एक वाटी म्हणजे तू एवढा जास्त खाते? हा लागलं तर खा. असा मम्मीचा थाली आलेली आहे. मम्मीची थाली आलेली आहे. गरम असेल कृपया करून बरोबर पकडावे. चला अच्छा काजलबाई चला या. वाढायवर या. वाढायला या. स्वयंपाक करणारे कुठे आहेत? हा स्वयंपाक करणारे आंघोळीला. हिमालयात गेले. चला आता पण जेवूया. जर जेवणाचं ताट आल्यावर असं अपमान नाही करायचा ना. आपण लवकर बसून घ्यायचं. आणि तुम्ही सुद्धा या आमच्यासोबत जेवायला इकडे मस्त. तुम्ही कोणाच्या ताटात याल? चपातीच्या ताटात नाही माझ्या ताटात. का भाताच्या ताटात? आता ते कमेंटमध्ये सांगतील तुम्ही कोणाच्या ताटात येणार आहे, है ना? माझ्या ताटात या सगळी. या